यानंतर बघूया पुढली एक मोठी बातमी येते निकालासंदर्भातली। संभाजीनगरमध्ये महायुतीचे सुहास शिरसाट विजय झालेले आहेत। महाविकास आघाडीच्या गणेश लोखंडे यांचा पराभव झालेला एक मोठी बातमी येते संभाजीनगरमधून। सुहास शिरसाट यांना 454 मतं मिळालेली आहेत। गणेश लोखंडे यांना केवळ 134 मतं मिळालेली आहेत आणि त्यामुळे संभाजीनगरमध्ये सुद्धा महायुतीनंच बाजी मारल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय। संभाजीनगरमध्ये भाजपचे उमेदवार होते सुहास शिरसाट जे महायुतीकडून लढत होते। 454 मतं पडलेली आहेत। 500च्या बाहेर मतं होतील अशा प्रकारचा दावा महायुतीकडून आणि भाजपकडून केला जात होता, मात्र ते विजयी झालेले आहेत। सुहास शिरसाट महाविकास आघाडीच्या गणेश लोखंडे यांना पराभवाचा सामना करावा लागलेला आहे। खूप मोठ्या फरकानं सुहास शिरसाट यांचा विजय झाल्याचं पाहायला मिळत आहे। तिसरा निकाल आलेला आहे। 11 पैकी 3 जागांचे निकाल लागलेले आहेत आणि तिसरा निकाल सुद्धा महायुतीच्या बाजूनच असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे। सुहास शिरसाट भाजपचे उमेदवार होते, महायुतीचे उमेदवार होते संभाजीनगरमधून।